हाय, शिल्पाच किचन मराठीमध्ये आज मी कोल्ड कॉफी बनवते। तर त्यासाठी मी इथे एक ब्लेंडर जार घेतला। या ब्लेंडर जारमध्ये मी 1 कप थंड दूध ओतलंय। इथे मी फुल फॅट दूध वापरलंय। त्यातच कॉफी पावडर आणि 2 टेबलस्पून साखर टाकते। साखर आपल्या आवडीनुसार टाकायची आणि व्हॅनिला आईस्क्रीम देखील ॲड करते। आता याला आपण ब्लेंड करून घेऊयात। ब्लेंड झालेलं आहे, याला बाजूला ठेवू आणि इथे मी ग्लास घेतलाय। या ग्लासाला चॉकलेट सिरप लावून घेते। या ग्लासामध्ये जी आपण कॉफी बनवली ती कॉफी ओतते। थोडी हलवून ओतली। त्यावरच व्हॅनिला आईस्क्रीम देखील टाकलंय आणि थोडंसं कॉफी पावडर स्प्रिंकल करून घेते। तयार झाली आपली कोल्ड कॉफी। तुम्हाला ही मी बनवलेली कोल्ड कॉफी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा। जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।